आपल्या सर्वांचे नेते, मार्गदर्शक, आपल्या देशाचे नेते आणि आपल्या या आजच्या सहकार परिषद आणि शेतकरी मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक, देशाचे कर्तबगार गृहमंत्री आणि नवीन सहकार मंत्रालय जे स्थापन झालं, आपल्या देशाचे पहिले सहकार मंत्री माननीय नामदार अमितजी शाहसाहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पक्षाचे आपले प्रदेश अध्यक्ष, आपले मार्गदर्शक सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, देशाचे केंद्रीय राज्यमंत्री, रेल्वे सारखं अतिशय महत्त्वाचं खातं ज्यांच्याकडे आहे, ते माननीय रावसाहेबजी दानवेसाहेब, अर्थ राज्यमंत्री सन्माननीय डॉक्टर भागवतराव कराडसाहेब, राज्याचे विरोधी पक्ष नेते विधान परिषदेचे आणि राज्यातल्या सगळ्यात मोठ्या मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन माननीय प्रवीणजी दरेकर साहेब, राज्य साखर संघाचे चेअरमन माननीय दांडेगावकर साहेब, राज्य सहकारी बँकेचे चेअरमन माननीय अनासकर साहेब, ज्यांचा आपण आज पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित झाल्यामुळे आपल्या जिल्ह्याचे भूषण माननीय पोपटरावजी पवार, माननीय श्रीमती राहीबाई पोपरे, त्याचप्रमाणे उपस्थित आपले माजी मंत्री गिरीशभाऊ महाजन, माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील, विधानसभेतले माझे सर्व सहकारी आमदार श्रीमती मोनिकाताई राजळे, माननीय आमदार श्रीमाताई हिरे, माननीय आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माननीय आमदार श्वेताताई महाले, राहुल ढिकलेजी, आमदार शिवेंद्रराजे भोसलेजी, सर्व आलेले सर्वांमध्ये माननीय माजी आमदार, राज्य पतसंस्थेचे फेडरेशनचे अध्यक्ष मान्य काका कोयटे, सर्व उपस्थित मान्यवर सर्वांचा नामोल्लेख वेळाभावी मी करू शकणार नाही, आपण सर्वजण मला क्षमा करा। आपल्या प्रवरा मेडिकल ट्रस्टचे डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब मस्के पाटील आणि या परिषदेकरता आलेले सर्व आपल्या जिल्ह्यातून आणि जिल्ह्याबाहेरून जमलेले सर्व माझे आपले कार्यकर्ते, शेतकरी, बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, प्रथमतः दत्त जयंतीच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो। सहकारी कारखानदारीची पंढरी म्हणून आशा खंडात ओळख असलेल्या आपल्या प्रवार नगर परिसरामध्ये आज सोन्याचा दिवस उगवला असं म्हटलं पाहिजे आणि कर्तबगार व्यक्तिमत्व ज्यांच्याकडे आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी सहकार मंत्रालयाची जबाबदारी सोपवली आणि आपल्या सहकारी पंढरीमध्ये त्यांचं आगमन होतंय, मी आपल्या तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने, उपस्थितांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो। कोविडच्या नंतर पहिल्यांदाच एवढी मोठी सभा आपल्याकडे होते आणि मी आदरणीय मंत्री महोदयांना सांगू इच्छितो की आपण सहकार मंत्री झालात
आणि खरे अर्थाने सहकारी चळवळीला एक बळकटी मिळाली आणि उपस्थित सगळ्या जनसमुदाय जो आहे ही सहकाराची ताकद आहे आपल्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. सहकारी चळवळ ही सामान्य माणसानं आपल्या जीवापलीकडे जपलेली आहे. आणि इथे उपस्थित असणारा प्रत्येक माणूस हा सहकाराचा पाईक आहे. ही सहकारी कारखानदारी अशा खंडातली सुरू करताना त्यावेळी पद्मश्री विखे पाटलांनी डॉक्टर धनंजयराव गाडगीळ वैकुंठभाई मेहता अशा अनेक दिग्गजांची मदत घेतली आणि सहकारी कारखानदारीची मूर्तमेढ रोवली. त्याच्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये सहकारी कारखान्याचा त्या ठिकाणी उदय झाला. नंतर जी चळवळ आमचे सर्वांचे आदरणीय पद्मभूषण खासदार बाळासाहेब विखे पाटील यांनी समर्थपणे चालू ठेवली आणि आज या सहकाराच्या माध्यमातून हा संपूर्ण कायाकल्प झालेला आपण पाहतोय. या परिसरात आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि आरोग्यविषयक हे देशासमोर एक मॉडेल म्हणून उभं राहील. आणि आज या सहकारी चळवळीच्या माध्यमातून ही सहकारी चळवळ टिकली पाहिजे. सहकारी चळवळीच्या माध्यमातून उभे राहिलेले जे जे व्यवसाय आहेत ते शेतकऱ्यांच्या मालकीचे आहेत, ते सक्षमपणे उभे राहिले पाहिजे. या दृष्टीने खऱ्या अर्थानं मध्यंतरीच्या काळामध्ये जी सहकारी चळवळीची पिछाड झाली, सहकारी चळवळीला कोणाचा आधार राहिला नाही. मग ती कारखानदारी असेल, बँका असतील, पतसंस्था असतील, ज्या ज्या म्हणून सहकारी संस्था आहेत, जो महाराष्ट्राचा आत्मा होता तो आत्मा हिरावून गेल्याचं चित्र राज्यामध्ये होतं. पण साहेब, मी मंत्री महोदयांना सांगू इच्छितो की आपल्या सहकार मंत्री झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा नवी संजीवनी सहकारी चळवळीला मिळणार आहे हा आत्मविश्वास या राज्यातील प्रत्येक सहकारी चळवळीच्या कार्यकर्त्यांना आहे. आज राज्यातील सहकारी कारखानदारांची अवस्था काय आहे? सहकारी कारखानदारी हिचं खाजगीकरणामध्ये मोठ्या प्रमाणात रूपांतर होत चाललेलं आहे. तोंडी म्हणून सहकारी कारखाने विकायचे, बँकांना हाताशी धरायचं. सहकारी चळवळीचे ज्वर मोठे झालेले लोक नंतर खाजगी कारखाने काढले आणि सहकार चळवळीला दोष द्यायला लागले. सहकारी कारखानदारी मोडून निघते का असा प्रश्न निर्माण झाला. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सहकारातला आत्मा विरवून घेण्याचा प्रयत्न होतो. तीच नागरी बँकांची अवस्था आहे, तीच जिल्हा बँकेची अवस्था आहे, तीच प्राथमिक सोसायट्यांची अवस्था आहे. राज्यातल्या पतसंस्थेची काही अवस्था वेगळी नाही आहे. आज या सगळ्या चळवळीला आधार देण्याची आवश्यकता आहे. आज महाराष्ट्रातल्या मी आकडेवारी काही सांगून आपला वेळ घेणार नाही, वेळ अगोदर भरपूर झालेला आहे. परंतु एकूणच या सहकारी चळवळीतला जो कार्यकर्ता आहे हा मोठ्या आशेने आपल्याकडे पाहतो, मोठ्या अपेक्षा आपल्याकडून आहे. हाताचे अंगावरचे दागिने गहाण ठेवून ही काही प्रवारीची निर्मिती झाली आणि त्या पायाचे दगड झाले आणि त्यातून ही सहकारी सहकाराच्या मंदिराचा कळस उभा राहिला. परंतु मधल्या काळामध्ये ही सहकारी चळवळ टिकते की नाही अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झाला. आणि आज निश्चितपणे मला आपल्या सर्व तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने, महिला भगिनींच्या वतीने आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी या सहकाराला जीवदान देण्याचा निर्णय केला. देशाच्या स्वातंत्र्यानंतर 72 वर्षानंतर 75 वर्ष झाले आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला, पण देश पातळीवर आपल्या राज्यातले अनेक नेते देश पातळीवर गेले पण त्यांना सहकाराबद्दल कधी फक्त वरून आस्था होते, आतून त्यांनी कधी सहकाराबद्दल सहकाराला मदत करण्याची भूमिका घेतली नाही. म्हणून त्याही आपल्या राज्यावर ही वेळ आलेली आहे. म्हणून मला या निमित्ताने विशेष आनंद आहे की आपल्यावर साहेब ही जबाबदारी सहकार चळवळीची दिलेली आहे. आमच्या तमाम शेतकरी बांधवांना, भगिनींना, आमच्या बचत गटातल्या महिला असतील त्यांना सुद्धा
आपल्या माध्यमातून फार मोठी अपेक्षा आहे आणि मला खात्री आहे की देशाच्या पदोपदी आदरणीय प्रधानमंत्री जे पावलं टाकतायत, जे निर्णय करतायत, हा सुद्धा सहकारचा निर्णय या भूमीतल्या सर्वसामान्य माणसाला, शेवटच्या माणसाला उजागर करण्याचा, त्याला सक्षम करण्याचा करता हा घेतलेला निर्णय, मला वाटतं हा निश्चितपणे आज केलेला संकल्प हा सिद्धीला गेल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण आलात अतिशय घाईगर्दीमध्ये असताना, एवढ्या देशाचा व्याप आपल्या पाठीमागे आहे, त्यातून वेळ काढून साहेब आपण या सहकार पंढरीमध्ये आलात. मी आपलं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करतो, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्वागत करतो, सर्व मान दादांचं स्वागत करतो, केंद्रीय मंत्र्यांचं स्वागत करतो, विशेष करून ज्येष्ठ नेते आदरणीय मधुकर पिचड साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचं या निमित्तानं स्वागत करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा मेळावा आणि परिषद यशस्वी करण्यासाठी तुम्ही तमाम मंडळी ज्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, आपल्याला सलाम करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.